तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर। आज आपण 30 साइजची प्रिन्स कट ब्लाउज पुढच्या भागाची कटिंग करणार आहोत आणि त्याच्यातच आपण डिझाइन पण करणार आहोत। हा ब्लाउज पीस आहे आणि हा अस्तर आहे। आधी इथे सरळ लाईन मारून घेते। पूर्ण उंची 12 आहे, मी 1.5 इंच वाढवते त्याच्यामध्ये आणि 13.5 घेतली आहे। शोल्डर 5 घेतलाय, मुंडा 5.5 घेतलाय, छातीचा चौथा घ्यायचा आहे 7.5, 2 इंच शिलाईला, कमरघेर 24 आहे, 6 घेतलाय, 2 इंच शिलाईला। हे आधी आपण लाईन मारून घेऊया इथे। मी गळा रुंदी 2 घेते, पुढचा गळा 6 घेतलाय। बॉक्स करून घेऊया आधी। टक्स उंची घेते, टक्स उंची 10 घेतली आहे। इथून 3 इंच आणि इथून 3.25। हा पॉइंट आपण असा जॉईंट करायचा याला। तर इथून 1.5 इंच घ्यायचं आहे, वरती पण असं 1.5 इंच आणि सेट द्यायचं आहे। आता आपल्याला इथून 1 इंच वाढून घ्यायचं आहे। इथे जे आपल्याला कटिंग केल्यावर शिलाई मारायची आहे त्याच्यामध्ये हा 1 इंच जाणार आणि इथे 1.5 इंच। तर इथून आपल्याला लाईन मारायची सरळ। आपल्याला हे पुढे हुक नाही द्यायचे, त्याला साईडला हुक द्यायचे। आता आपण इथे गळा करूया। मी आधी कटिंग करून घेते हे। आपलं हे कटिंग झालंय। इथून 1/2 इंच खाली घ्यायचं, शोल्डर उतार द्यायचा आहे। आता मी या गळ्याच्या इथून 2 इंच खाली मार्किंग करते। इथून पण आपल्याला बॉक्स करून घ्यायचा आहे। हे असं कटिंग करून घ्यायचं। आता मी आधी हे कटिंग करून घेते। इथून थोडं पाव इंच 3 इंचापर्यंत कटिंग करायचं, त्याने आपल्याला फुगा येत नाही। आता आपल्याला हा भाग आहे तो आपण डायरेक्ट ब्लाउज पीसवर कटिंग करूया। आपण हे स्टिचिंग करून घेऊया। आधी आपण गळा करून घेऊया।
आता आपण दाब शिलाई मारून घेऊया आधी. आपण ह्याला पण शिलाई मारून घेऊया. हे आपलं झालंय. आता हा भाग आपण जॉईन करून घेऊया. हे सर्व कटिंग करून घ्यायचं आहे. आता आपल्याला इथे पॅच करायचं आहे. हा नेटचा करायचा आहे मला इथे पॅच. हे बघा मी असं कापड घेतलंय. तर हे मी डबल फोल्ड करते. आपण लेस लावून घेऊया.
जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.